राधानगरी तालुक्यातील मजरे कासारवाडा येथे महिलेचा नदीमध्ये पाय घसरून पडल्यामुळे मृत्यू झाल्याची घटना सकाळी घडली आहे। या घटनेमुळे येथे सणांमध्येच मजरे कासारवाडा गावावर शोककळा पसरली आहे। याबाबतची हकीकत अशी की मयत संगीता शिवाजी वारके मजरे कासारवाडा येथील नदीमध्ये कपडे धुण्यासाठी गेल्या असता त्या ठिकाणी त्या पाय घसरून पडल्यामुळे त्या बेशुद्ध झाल्या। त्यांना उपचारासाठी ग्रामीण रुग्णालय राधानगरी येथे दाखल केलं असता उपचारापूर्वीच मयत झाल्याचे डॉक्टरांनी सांगितलं। या घटनेची फिर्याद मयत महिलेचे दीर दिगंबर रघुनाथ वारके यांनी दिली असून राधानगरी ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करून नातेवाईकांच्या ताब्यात शव देण्यात आलं। या घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल कृष्णात खामकर हे करीत आहेत। मराठी एस न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे।